नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्याबद्दल बोलणार आहोत बरं का. बाहेर ऊन भरपूर पडलेलं आहे, लहान मुलांच्या परीक्षा संपलेल्या आहेत, तेही मंडळी घरात आहेत. अशा वेळेला आपण उन्हाळ्यामध्ये आपण काय काय काळजी घेऊ शकतो आणि काय काय आपण खाल्लं पाहिजे किंवा प्यायलं पाहिजे याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. पहिल्यांदा आपण फळांबद्दल बोलूया. फळं कुठली कुठली उन्हाळ्यामध्ये येतात? तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला माहिती की खरबूज येतं, टरबूज येतं, आंबे असतात किंवा डाळिंब असतं, अंजीर असतं. ही जी 5-6 फळं आहेत, पपई आहे, याचा वापर आपण उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त करावा. कलिंगड आहे, कलिंगडाचा ज्यूस किंवा खरबुजाचा ज्यूस प्यायला तर उत्तमच आहे. पण नाहीतर आपण कलिंगड किंवा खरबुजाचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्याच्यावर चाट मसाला वगैरे घालून ते आपण मुलांनाही दिलं आणि आपणही खाल्लं तरी सुद्धा छान असतं. आपण आंबे बऱ्याच प्रमाणात खातो आणि आंबे हे उन्हाळ्यामध्ये शरीराला पौष्टिक आहेतच, परंतु त्यात थोडंसं दूध किंवा तूप घालून खाल्लं तर उन्हाळ्यामध्ये आंबे आपल्याला बाधत नाही. नंतर काकडी आहे. काकडीमध्ये सुद्धा जसं खरबूज आणि टरबुजामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, तसं काकडीमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. काकडीची कोशिंबीर करावी, दही काकडी करावी, नुसती काकडी घेऊन त्यावर तिखट मीठ लावून खाल्लं तरी सुद्धा चालू शकतं. तसं काकडीचं सूप आहे, लोणचं आहे, अनेक प्रकार करता येतात. परंतु जितकं जास्तीत जास्त आपल्याला कच्च्या स्वरूपामध्ये काकडी खाता येईल तेवढी केव्हाही चांगली. काकडीचा आपण रस काढायचा आणि त्याच्यामध्ये जिरपूड आणि खडीसाखर थोडीशी घालायची आणि असा जर रस आपण प्यायलो तर आपल्याला बऱ्याच वेळेला लघवीचा म्हणजे जळजळ होत असते, त्यावेळेला ती आपली काकडीच्या रसाने कमी होते. आणखीन एक उन्हाळ्यातला चांगला पदार्थ म्हणजे मनुका. विशेषतः काळ्या मनुका असतील तर उत्तमच झालं. काळ्या मनुका जर रात्री पाण्यात भिजवून जर आपण त्याचं पाणी सकाळी उठून प्यायलो आणि त्या आपण कुस्करून जर खाल्ल्या तर आपल्याला संडासला खूप साफ होते. आपलं पित्त कमी झाल्यामुळे पित्तामुळे जे होणारे त्रास उन्हाळ्यामध्ये असतात ते कमी होतात. तसंच ह्या ज्या मनुका असतात, ह्या मनुका थोडंसं सैंधव मीठ आणि एक 10-12 मनुका, एक 3-4 काळे मिरे आणि थोडंसं सैंधव मीठ पाण्यामध्ये घालून भिजवायचं आणि ते जर आपण पाणी प्यायलो, रात्री भिजत टाकायचं आणि ते जर पाणी आपण सकाळी उठून प्यायलो आणि ते मनुकाने जर आपण चावून खाल्ल्या तर त्याच्यामुळे आपल्या तोंडाला चव येते. आणखीन एक अतिशय छान असं फळ या उन्हाळ्यामध्ये मिळतं, जांभळं. डायबिटीसच्या लोकांना, ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, त्यांना जांभूळ तर उत्तम आहेच, पण उन्हाळ्यामध्ये सुद्धा जेवढी जांभळं खाता येतील तेवढी, म्हणजे जेवढी अवेलेबल असतील आपल्याला मिळतील तेवढी जांभळं खावी. फक्त एक आहे, जांभळं आणल्यानंतर ते मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग जांभळं किती तुम्ही खाल्ली तरी चालू शकतात. जांभळाचं सरबत केलं जातं, जांभळाचे आणखीनही काही 1-2-4 जॅम केलं जातं. असे 1-2 पदार्थ आपल्याला जांभळापासून करता येतात. उन्हाळ्यात अंजिरंसुद्धा भरपूर प्रमाणात मिळतात. अंजिराचं सुद्धा सेवन उन्हाळ्यामध्ये जितकं शक्य आहे तितकं करावं. डाळिंब अगदी सगळ्यांचं आवडतं असं फळ आहे. डाळिंबाचा रस जर आपण उन्हाळ्यात करून प्यायलो तर जी जळजळ होत असते किंवा तहान होत असते ती सुद्धा डाळिंबाच्या रसाने कमी होते. नुसतं डाळिंब जरी चावून खाल्लं अगदी बियांसकट तरी सुद्धा उत्तमच असतं. आता आपण फळांबद्दल बघितलं, आता आपण पेय म्हणजे ड्रिंक्सबद्दल बघणार आहोत. पाणी तर झालंच, 3 लिटर पाणी पाहिजे हेही आपलं बोलणं झालं. पण आणखीन आपण पाण्याच्या ऐवजी काय पिऊ शकतो तर ताकाचे अनेक प्रकार आहेत. जिरे घालून केलेलं ताक, हिंग घालून केलेलं ताक, पुदिना घालून केलेलं ताक, ह्या सगळ्या ताकाचे प्रकार आपण आपल्या एका व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. ताक हे नेहमी आंबट नसावं, गोडसर असावं, ताजं असावं. ताकामध्ये B12 असतात आणि शिवाय ताक प्यायल्याने आपल्या पोटातली जळजळ कमी होते. त्यामुळे ताक जितकं पिता येईल तेवढं आपण प्यायलं तरी सुद्धा चालू शकतो. नंतर सरबत. लिंबू हे अतिशय उन्हाळ्यामधलं चांगलं फळ आहे. जेवताना नेहमी एक तरी छोटीशी का होईना फोड लिंबाची जरूर साधारण भातावर कालवून खायला पाहिजे. लिंबाचं सरबत प्यावं. त्याच्यामध्येही सुद्धा लिंबाच्या सरबतात, तेही आपण एका व्हिडिओमध्ये दाखवलं, त्याची लिंक आपण खाली देतो. त्याच्यामध्ये आलं घालून करावं, जिऱ्याची पावडर घालून करावं, अशा अनेक प्रकारचे, पुदिन्याची पानं घालून करावं. लिंबाचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणात करू शकतो. आणखीन आपण कोशिंबिरीवर लिंबू घालू शकतो, यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये लिंबू जातं, कारण लिंबामध्ये C विटॅमिन आहे, हो की नाही. तसंच आपण ज्या वेळेला आंघोळ करतो त्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा लिंबाचा रस घालून जर आपण आंघोळ केली, विशेषतः लहान मुलांना, तर अंगावर येणारी खाज किंवा असं जे घामोळ्या वगैरे येतात तेही कमी आपल्या लिंबाच्या रसामुळे होत असतं. आणखीन पेयामधलं अतिशय चांगलं म्हणजे नारळाचं पाणी. नारळाचं पाणीसुद्धा जे अस्वल नारळ किंवा जो मिळतो त्याच्यातलं जर नारळाचं पाणी पण प्यायलो तर ते उत्तम आहे. त्यात पोटॅशियम भरपूर असतं. शिवाय आपण नेहमीचं जो नारळ काढतो त्याचंसुद्धा पाणी आपण प्यायलो तरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये त्याचा फायदा होतो. उसाचा रस तो विसरून कसं चालेल. उसाचा रस, आता कोरोनामुळे सध्या उसाचे गुऱ्हाळे बंद आहेत, परंतु उन्हाळ्यामध्ये उसाचा रससुद्धा अतिशय चांगला असतो.
जितका तुम्हाला उसाचा रस पिता येईल तेवढा प्यावा. बाहेरनंच आणतो अर्थात आपण उसाचा रस, पण एक मात्र लक्षात ठेवावं, उसाच्या रसामध्ये त्यांच्याकडून बर्फ कधी घालून घेऊ नये. बर्फ लागलं तर आपण घरी आणून त्याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालू शकतो, किंवा रूम टेम्परेचरला जरी उसाचा रस आपल्याला मिळाला तरी चालेल, पण तिथला बर्फ घालू नये, कारण त्याच्यामुळे कदाचित आपल्याला अपाय होण्याची शक्यता असते. उन्हाळ्यामध्ये कोकम पण अतिशय, कोकम म्हणजे आमसुलाला पण अतिशय महत्त्व आहे. आपल्याला बाहेर पण विकत कोकम सरबत मिळतं, ते आणून घरात ठेवावं. सरसगट सगळ्यांनी दिवसातनं 1-2 ग्लास तरी कोकम सरबत प्यायला काही हरकत नाही. तसंच कोकमाचा म्हणजेच आमसुलाचा स्वयंपाकामध्ये आपण वापर जास्तीत जास्त जेवढा करता येईल तेवढा करावा. आमसुलाची चटणी असते ती कधीतरी एखाद्या वेळेला 1-2 महिन्यातनं एकदा करावी. ती पण आपल्या तब्येतीच्या दृष्टीने चांगली असते. आणखीन आमसुलाचा एक फायदा आहे, ज्यावेळेला आपल्या अंगावर पित्त येतं त्यावेळेला आमसूल आपण पाण्यामध्ये भिजत टाकायचं रात्रभर. ते पाणी आहे ते सकाळी उठून आपण प्यायचं, त्यामुळे अंगातलं जे पित्ताचं प्रमाण असतं ते कमी होतं. ते 8-10 दिवस करावं लागतं, एका दिवसात होत नाही. ते जे आमसूल आहे ते असं हाताने बारीक करायचं आणि ते अंगावर चोळायचं, त्याच्यामुळे सुद्धा अंगावरचं पित्त हे कमी होतं. आपण आंब्याबद्दल बोललो, पण कैरीबद्दल बोलायचं राहिलं. कैरीसुद्धा उन्हाळ्यात जितकी खाता येईल, ज्या ज्या पदार्थात वापरून खाता येईल तेवढी कैरी खावी, त्याने सुद्धा उन्हाळ्याचा त्रास कमी होतो. मुख्य म्हणजे काय होतं की आंबट गोड जर कुठल्याही पदार्थाला चव असेल तर त्यामुळे आपल्याला तो पदार्थ सगळ्यांना जास्त जातो. कारण काय असतं की उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव नसते आणि भूक लागत नाही, त्यामुळे आंबट गोड चवीचे पदार्थ केले की ते सगळ्यांना आवडतातच. एका व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुठले पदार्थ केले की ते सगळ्यांना आवडतील आणि कुठले पदार्थ उन्हाळ्यामध्ये करावं याबद्दल आपण एक व्हिडिओ तयार करणार आहोत. परंतु कैरीची आपण चटणी करू शकतो, कैरीचं कायरस आहे, कैरीचं लोणचं आहे, कैरीची आमटी आहे, असे अनेक प्रकार, कैरीची कढी आहे, कैरीचा भात आहे, असे अनेक प्रकार आपण कैरीचे करून या दिवसात खाऊ शकतो. तसंच तोतापुरी कैरी असते की नाही, ती जरा कमी आंबट असते, किंवा तुम्हाला आंबट चालत असेल तरी हरकत नाही. कैरीच्या फोडी करायच्या आणि त्याच्यावर तिखट स्वच्छ धुवून मात्र घ्यायची आहे मिठाच्या पाण्याने. त्याच्यावर तिखट, मीठ, थोडंसं काळं मीठ असं घालायचं आणि मग त्या कैरीच्या फोडी ज्या असतात त्या नुसत्या खायच्या. अतिशय सुंदर लागतात आणि त्याच्यामुळे आपल्याला सी विटॅमिन मिळतं. त्यामुळे अशा कैरीसुद्धा खायला हरकत नाही. कैरीपासून पन्हं छान होतं. कच्च्या कैरीचं सुद्धा पन्हं केलं जातं, कैरी उकडून पन्हं केलं जातं, कैरी भाजून पन्हं केलं जातं. कुठल्याही तऱ्हेचं आपण पन्हं करून आपल्या फ्रीजमध्ये ठेवून द्यावं. हवं तेव्हा त्याच्यामध्ये माठातलं पाणी घाला, कसंही करा आणि ते पन्हं जास्तीत जास्त दिवसातनं 1-2 वेळेला तरी घ्यायला हरकत नाही. भाजलेल्या कैरीचं जर पन्हं केलं तर ते चवीला जास्त आणि पौष्टिक असतं. तसंच पन्ह्यामध्ये साखर घालावी, परंतु गुळाचं नुसतं केलं पन्हं तर ते जास्त उपयोगी असतं, किंवा निम्मी साखर निम्मी गुळ करून जर पन्हं केलं तर तेही चांगलं असतं. पन्ह्यामध्ये नेहमी वेलदोड्याची पावडर घालावी, कारण वेलदोडा हा थंड असतो, त्यामुळे आपल्याला दोन्ही म्हणजे वेलदोड्याचे आणि कैरीचे आणि गुळाचे तिन्ही आपल्याला फायदे या पन्ह्यामुळे मिळतात. उन्हाळ्यातला आणखीन एक पारंपरिक असा एक पदार्थ आहे बरं का, तो म्हणजे आंबील. आपण ज्वारीचं आंबील करू शकतो, तांदूळाचं आंबील करू शकतो, नंतर नाचणीचं आंबील करू शकतो. अतिशय सोपी पद्धत आहे, आपण एक व्हिडिओ त्याच्यावर करणार आहोत. असं जर आंबील आपण 8-10 दिवसातनं 1-2दा घेतलं तरीसुद्धा त्याचा उपयोग आपल्या शरीराला चांगला होतो. शरीरात मुख्य थंडावा निर्माण होतो. तसंच सत्तूचं पीठ किंवा सातूचं पीठ म्हणतात, ते सुद्धा आपण जर उन्हाळ्यामध्ये करून ठेवलं आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ करून जर खाल्ले तर त्याचाही उपयोग आपल्याला शरीराला होतो. ते सातूचं पीठ कसं करायचं ह्याचाही आपण एक व्हिडिओ लवकरच करणार आहोत. गुलकंद हा आपल्याला बाजारात मिळतो, घरीसुद्धा करता येतो. मुख्य म्हणजे गुलकंदामुळे शरीरात इतका थंडावा निर्माण होतो की रोज अर्धा-1 चमचा गुलकंद कशाही स्वरूपात आपण जर खाल्ला तर तो अतिशय उत्तम असतो. थंड दुधामध्ये आपण गुलकंद घालून जर प्यायलो तर त्याने अतिशय शरीराला छान उपयोग होतो. किंवा मुलांना अगदी पोळीत जर गोड आवडत असेल तर पोळीत गुलकंद घालून त्याचा जर रोल करून दिला तर तूप आणि गुलकंद तरीसुद्धा चांगलं असतं. नेहमी उन्हातनं आल्यावर गूळ हा खाल्ला पाहिजे. कुठूनही बाहेर आल्यावर एक एवढासा गुळाचा खडा आणि त्याबरोबर पाणी प्यायचं. परंतु पाणी पिताना उभं राहून कधीही पाणी प्यायचं नाही, पाणी बसून प्यायचं. शक्यतो माठातलं पाणी प्यायचं, फ्रीजमधलं प्यायचं नाही. कोल्ड्रिंक्स उन्हाळ्यामध्ये शक्यतो टाळावेत. चटपटीत पदार्थ जे असतात म्हणजे स्पायसी पदार्थ, चटपटीत पदार्थ खावे, परंतु स्पायसी पदार्थ, नॉनव्हेज ज्या गोष्टी आहेत त्या उन्हाळ्यामध्ये कमीत कमी जितक्या खाता येतील तितक्या खावा. गुळ करताना काकवी तयार केली जाते. उन्हाळ्यामध्ये काकवीसुद्धा खाल्ली पाहिजे. तूप, काकवी आणि पोळी हे जर आपण मुलांना खाण्याची सवय लावली किंवा 1 चमचाभर काकवी जर आपण रोज खाल्ली तर त्याचासुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप उपयोग होतो. उन्हाळ्यामध्ये
कांद्याला पण फार महत्त्व आहे बरं का. कांदा जो असतो तो जितका आपल्याला कच्चा खाता येईल उन्हाळ्यामध्ये तेवढा खावा. अगदी कबूल आहे की तोंडाला वास येतो, परंतु त्यानंतर त्याच्यानं स्वच्छ दात तोंड साफ करून त्याच्यानंतर बडीशोप जर खाली तर कांद्याचा वास कमी होतो. पण थोडा तरी कांदा हा उन्हाळ्यामध्ये कच्चा कांदा खाल्ला पाहिजे. विशेषतः मुठीने फोडून जर कांदा खाल्ला तर तो केव्हाही चांगला असतो. कांद्यामुळे उन्हाळा कमी लागतो. कमी लागतो म्हणजे नाकातनं रक्त येणे किंवा आगाग होणे, ह्या गोष्टी, शरीराची आगाग होणे, डोळ्याची आगाग होणे, पायाची आगाग होणे, या गोष्टी कांद्यामुळे कमी होतात. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांनी सुद्धा कांद्याचा किस करून तो जर पायाला चोळला तर त्याने आपल्या शरीराची आग कमी होते आणि अंगातली उष्णता कमी होते. आता आपण स्कार्फ बांधतो की नाही, त्यावेळेला छोटासा कांदा म्हणजे टोपीखाली ठेवला जायचा, तसं आपण घेतला तरी चालेल. किंवा बाहेर जाताना आपण कांदा एखादा छोटासा कांदा जवळ ठेवावा. पूर्वी टोपीखाली एरंड्याची पानं, हो की नाही, एरंड्याची पानंसुद्धा ठेवली जायची, त्याने सुद्धा उन्हाळ्याचा त्रास कमी व्हायचा. नाकातून बऱ्याच वेळेला घोळणा फुटतो नाकात, म्हणजे नाकातनं रक्त येतं. उन्हात खेळलो आपण की, तर अशा वेळेला सुद्धा कांदा मुठीने फोडून तो जर हुंगायला दिला तरीसुद्धा नाकातलं रक्त कमी होतं. परंतु अति जास्त प्रमाणात जर नाकातनं रक्त येत असेल तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गाईचं तूप हे सुद्धा रोज आपण 1 चमचाभर तरी उन्हाळ्यामध्ये जरूर खाल्लं पाहिजे. तसंच रात्री झोपताना गाईच्या तुपाचे 2 थेंब आपण नाकाच्या आतमध्ये जर लावले तरीसुद्धा आपल्याला त्याचा जरूर फायदा होतो. उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव नसते, त्यामुळे पुदिना, कोथिंबीर, नंतर कैरी, चिंच, आमसूल, लिंबू म्हणजे लिंबाचा रस, याचा जितका उपयोग करता येईल पदार्थांमध्ये तो करावा. त्यामुळे पदार्थाची चव वाढते आणि सगळ्यांना जेवण व्यवस्थित जातं. ते घालून जेवढे पदार्थ आपल्याला करता येतील ते आपण नक्की करावे. आपल्याला माहिती की पाडव्यापासूनच कडुलिंबाच्या पानाचा उपयोग आपण करायला लागतो. कडुलिंबाची पानाची चटणी खूप छान होते. तसं ज्यावेळेला आपण फिरायला जातो किंवा घराबाहेर जातो, जवळपास कडुलिंबाचं झाड असेल तर त्याची कोवळी 1-2-3 पानं 15-20 दिवस खायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे सुद्धा पोटामधले कृमी म्हणजे जे जंत वगैरे असतात ते जातात आणि शरीरामध्ये आपल्या जळजळ जी असते ती आपली कमी होते. तसं अशी भरपूर कडुलिंबाची पानं आणायची, ती 3-4 लिटर पाण्यामध्ये चांगली उकळायची, ते पाणी गार करायचं आणि प्रत्येकजण ज्यावेळेला आंघोळ करतो त्यावेळेला त्याच्या बादलीमध्ये थोडं थोडं पाणी हे टाकून त्याने आपण आंघोळ करू शकतो. कशा वाटल्या तुम्हाला या उन्हाळ्याच्या टिप्स? नक्की आवडल्या असतील. ह्या ज्या टिप्स आहेत या आपण उन्हाळ्यामध्ये सबंध 3-4 महिने जर आपण याचा उपयोग केला तर आपल्याला उन्हाळ्यापासून त्रास जो होतो तो कमी होईल. आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. इंस्टाग्रामची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. धन्यवाद.